Hello Leute, willkommen zu एजी नोटिफिकेशन. Ich heiße स्वप्नील घोडके. नमस्कार मित्रांनो, मी एजी नोटिफिकेशन मध्ये तुमचं स्वागत करत आहे. मी स्वप्नील घोडके. आज आपण मराठी टू जर्मन या भाषेसाठी आपण एक सिरीज बनवली आहे. त्या सिरीजचा हा पहिला इंट्रोडक्शन लेक्चर आहे. तर आज आपण इंट्रोडक्शन लेक्चरमध्ये आपण स्वतःचं सेल्फ इंट्रोडक्शन कसं करावं हे यामध्ये सांगणार आहे मी. इंट्रोडक्शन करताना आपल्याला एक माहिती आहे की आपण स्वतःचं नाव सगळ्यात प्रथम आपण मेन्शन करतो. जसं की आपण स्वतःचं नाव जे आपण सांगतो तर त्या टायमाला सांगताना कसं सांगायचं, तर सगळ्यात पहिला आपण बघूया. जसं मी सांगितलं तेव्हा की हॅलो लॉट. लॉट म्हणजे काय? हॅलो लॉट. हॅलो म्हणजे काय? हॅलो जसं म्हणजे आपण हाय म्हणतो आपण. ओके. लॉट लॉट म्हणजे काय? लॉट म्हणजे गाईज किंवा मित्रांनो. ओके. मराठीमध्ये आपण मित्रांनो, गाईज किंवा इंग्लिशमध्ये. विलकॉमन. विलकॉमन म्हणजे काय? विलकॉमन म्हणजे वेलकम. ओके. वेलकम टू ला आपण झू म्हणतो. ओके. आणि माझं पुढचं चॅनलचं नाव आहे. ओके. त्यानंतर इश हाईज. आता मी इंट्रोडक्शनच्या मेन पार्ट मध्ये येणार आहे. इश हाईज. जेव्हा आपण इंट्रोडक्शन करतो समोरच्याला तर आपण काय सांगणार आहे? माझं नाव सो अँड सो पर्सन आहे. ओके. सो जसं माझं नाव स्वप्नील घोडके आहे, सो तसं मी कसं सांगेन? इश हाईज स्वप्नील घोडके. ओके. इश हाईज स्वप्नील घोडके. किंवा ही एक पद्धत झाली. आपल्याकडे खूप पद्धती आहेत. आपण प्रत्येक वेळेस मराठीमध्ये पण आपण 3-4 पद्धतीमध्ये बोलतो. माझं नाव स्वप्नील घोडके, स्वप्नील घोडके माझं नाव आहे, असं वेगवेगळ्या पद्धतीने बोलतो. ओके. त्यानंतर मग आता दुसऱ्यांदा आपण दुसरं पद्धती कशी बोलणार आहे? माइन नाम इस्ट. माइन नाम इस्ट स्वप्नील घोडके. माझं नाव स्वप्नील घोडके आहे. माइन नाम इस्ट स्वप्नील घोडके. ओके. सो क्लिअर झालं. एक बेसिक फंडा तुम्हाला क्लिअर झाला असेल की स्वतःचं इंट्रोडक्शन कसं करायचं आहे. तर सेम आता माया पाठोपाठ एक तुम्ही इंट्रोडक्शन करा. स्वतःचं नाव फक्त तुम्ही तुमचं टाका, माझं नाव नका टाकू. ओके. तुमचं नाव टाका. माइन नाम इस्ट तुमचं पुढे नाव. ओके. किंवा इश हाईज तुमचं नाव. ओके. 2 पद्धतीने तुम्ही सांगू शकता. किंवा अजून एक तिसरी पद्धत आहे. इश बिन. इश बिन. इश बिन तुमचं नाव. ओके. इश बिन पुढे तुमचं नाव. इश म्हणजे आय. ओके. सो इश बिन. ओके. आता इश हाईज म्हणजे माझं नाव, पुढे तुम्ही सांगा तुमचं नाव. ओके. हे क्लिअर झालं तुम्हाला. एक वे तुम्हाला क्लिअर झाला. समोरच्याला त्याचं नाव विचारायचं, व्हॉट इज युअर नेम. सो आपण त्याला सांगा वी हायझन झी. समोरच्याला विचारायचं व्हॉट इज युअर नेम, तुमचं नाव काय? वी हायझन झी. वी हायझन झी. ओके. हा एक पद्धत आहे. सेकंड नंबर पद्धत अजून एक दुसरी एक आहे. वी हाईज डू. वी हाईज डू. वी हाईज डू. ओके. म्हणजे तुमचं नाव काय आहे. त्यानंतर समोर तुम्ही सेम परत तुमचं नाव कसं इंट्रोडक्शन करणार, सेम तसं इंट्रोडक्शन करणार. इश हाईज पुढे तुमचं नाव. ओके. सो तुम्हाला हे एक गोष्ट समजली. आता इंट्रोडक्शन करताना काय आपल्याला बोलायचं आहे. त्यानंतर आता आपण कधी कधी काय लोकांना विचारतो, हाऊ आर यू, तुम्ही कसे आहात. ओके. सो हाऊ आर यू जेव्हा आपण सांगणार आहे, जेव्हा आपण बोलणार हाऊ आर यू विचारताना, हाऊ आर यू विचारताना कसं विचारा? वी गेट्स. वी गेट्स. वी गेट्स. ओके. तुम्हाला इकडे खाली दिसत असेल ना, तुम्हाला आता जे काही मी बोलतोय ते खाली इकडे लिहून येत असेल. वी गेट्स. वी गेट्स म्हणजे हाऊ आर यू. ओके. सो उत्तर देताना पण कसं द्यायचं आपल्याला? आपण कसं म्हणतो हाऊ आर यू, आपण म्हणतो आय एम फाईन, किंवा आपण म्हणतो मी खूप मजेत आहे. सो सॅर गुड. सॅर गुड. सॅर गुड. SEHR सॅर गुड. GOT गुड. ओके. सॅर गुड म्हणजे खूप छान. ओके. एवढं समजलं. आता आपल्याला इंट्रोडक्शनचं एंड करायचं. म्हणजे आपल्याला आता आपण काय म्हणतो इंट्रोडक्शनचं एंड करताना थँक्यू सो मच, किंवा आपण थँक्यू, बाय, सी यू सून, आपण अशी वर्ड वापरतो. ओके. तो थँक्यूला आपण काय म्हणा? डंक. थँक्यूला काय म्हणणार? डंक. डंक. त्यानंतर चूस. चूस म्हणजे काय? बाय. बायला आपण काय म्हणतो? बाय आपण करतो टाटा बाय करतो आपण. चूस. ओके. स्पेलिंग नीट बघा चूसची. त्यानंतर सी यू सून. बिस बाल्ट. सी यू सून. बिस बाल्ट. थोडंसं मजेशीर आहे. एकदम असं नवीन लँग्वेज आहे, त्यामुळे थोडंसं समजायला थोडंसं अवघड जाईल. स्टार्टिंगला काय नाही, पहिले 5 ते 7 लेक्चर तुम्हाला थोडंसं अवघड जाईल. 5-6 मिनिटाचं लेक्चर आहे फक्त, याच्यावरती लेक्चर नाही आहे. प्रत्येक लेक्चर असेच असतील. नेक्स्ट लेक्चर आपण बघणार आहोत, त्याच्यामध्ये आपण अल्फाबेट्स बघणार आहोत. त्यानंतर नेक्स्ट लेक्चर आपलं आहे, त्याच्यामध्ये आपण जानेवारी फेब्रुवारी कसं आपण बोलतो याला, ते सगळं बघणार आहोत. एक 1 by 1 आपले लेक्चर्स आहेत, नंबरचे लेक्चर्स आहेत पुढे. मग असे सगळे लेक्चर्स सिरीज येतात पूर्ण. आवडलं तर लाईक करा, आणि जर तुम्हाला वाटलं की तुमच्या कोणत्या फ्रेंडला पाठवायचं असेल तर शेअर जरूर करा.
आणि हे लेक्चर्स फक्त कोणाला एक एज लिमिटेशन नाहीये या एजला, कारण की या लेक्चरला एज लिमिटेशन नाहीये, कोणीही बघू शकतात कसंही तुम्हाला, आणि मराठीत मुद्दामून केलंय आपल्या सर्व महाराष्ट्रीय बांधवांना समजण्यासाठी. ओके, थँक्यू सो मच काय म्हणणार, डँके, आणि सी यू सून ला काय म्हणणार, सी यू सून ला बिस बाल्ड. ओके.